आज मस्त असं टोमॅटोचं सार बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे टोमॅटो हे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि ते या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचे आणि त्याच्या कुकरला लावून 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी बिलकुल टाकायचं नाही. पाणी न टाकताच हे छान असे शिजून निघतात. इथे हे टोमॅटो शिजलेले आहेत. आता याचे साल काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला मागचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. साल जरी काढले नाही तरी पण चालू शकतं, किंवा मग खाताना काय होतं की हे जे साल आहे ते दातामध्ये अडकू शकतं. त्याच्यामुळे हे काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे या प्रकारे बारीक मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि फोडणी द्यायची आहे. यामध्ये सुरुवातीला मोहरी घालायची आहे. मोहरीनंतर जिरे घालायचे आहेत. जिऱ्यानंतर हिंग, त्यानंतर थोडासा ठेचलेला लसूण 4 ते 5 पाकळ्या इथे घेतलेला आहे. गॅस हा बारीक करायचा आहे. थोडीशी हळद घालायची आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी जिरा पावडर घालायची आहे. लाल तिखट घालायचे. आता हे सर्व व्यवस्थित परतून झालं की हे मिश्रण यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित हे या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस हा फुल करायचा आहे. आता यामध्ये 2 ते 3 बोट कमी चिंचाचे घेतलेले होते, ते थोडेसे यामध्ये घालायचे आहे. त्याचा कोळ करून थोडासा चवीनुसार गूळ घालायचा आहे. आंबट गोड चव ही खूप छान लागते. आता इथे हे व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये 1 कप किंवा 1 ग्लास हे नारळाचं दूध घालायचं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. नाही घातलं तरी पण चालू शकतं, पण माझ्याकडे ओलं खोबरं होतं त्याच्यामुळे मी त्याचं दूध काढून या सारामध्ये टाकलेलं आहे. आता इथे आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जास्त जर घट्ट वाटलं तर पाणी हे अजून यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 5 ते 7 मिनिट चांगलं उकळू द्यायचं आहे. हे पहा, इथे छान अशी ही उकळी आलेली आहे. एकदा उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस हा 5 मिनिट बारीक ठेवायचा आहे आणि छान उकळू द्यायचा आहे. मग नंतर गॅस हा बंद करायचा आहे. इथे आता 5 मिनिट झालेले आहे. गॅस हा बंद करायचा आहे. एकदम छान असा हा सार तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा जो सार आहे तो भातासोबत किंवा खिचडीसोबत किंवा तसाही प्यायला खूप छान लागतो. नक्की बनवा.